नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे जे जे ब्लॉगच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, खूप दिवस म्हणता येणार नाही, 2 महिने झाले आपण काय ब्लॉग बनवायला आपल्याला वेळच नव्हता। सकाळी उठलो आणि आता तुम्ही बघू शकता 8:30 वाजलेत। समोर धुकं बघा किती दिसतंय तुम्हाला। आपल्याला तिथे जवळपास 10:30-10:30च्या दरम्यान पोचायचं आहे, नाहीतर मग आपला नंबर लेट लागेल आणि आपल्याला लेट यायला लागेल। तर मित्रांनो, बाईक सर्व्हिसिंगची काही मी व्हिडिओ बनवणार नाही आतमध्ये, कारण तिथे परमिशन घेतल्याशिवाय व्हिडिओ बनवून देत नाही। मोस्टली तिथे व्हिडिओ नाहीच बनवून देत, त्याच्यामुळे मी काय सर्व्हिसिंगचे व्हिडिओ बनवणार नाही आहे। मी आताच पहिले तुम्हाला क्लिअर करतो आहे। पण आता तुम्ही सकाळचा आनंद घ्या। आता तुम्ही बघू शकता समोर धुकं बघू शकता, इथे अजून थोडंसं सूर्यकिरण आता उगम पावलेत। तर मित्रांनो, 2 महिने आपल्याकडे वेळच नव्हतं, कारण तुम्हाला जसं आपण मागच्या पण व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपण जॉबसुद्धा करतो, त्याच्यामुळे आपल्याला काही वेळ मिळत नाही सध्या व्हिडिओला। आणि काही दिवस 2 महिने आपल्याकडे एवढा कंटेंट पण व्यवस्थित नव्हता की आपल्याला सुचतच नव्हतं कंटेंट काय व्हिडिओ बनवावी, कशा संदर्भात व्हिडिओ बनवावी। आणि आता जस्ट मी एक नवीन हेल्मेट घेतला आहे आणि सगळा सेटअप मी चेंज केला आहे जुना। फक्त आपला गोप्रो आहे ना, तो गोप्रो आहे तोच ठेवलेला आहे मी। पहिल्यांदा फ्यूल कमी आहे तर फ्यूल अप करून घेतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला मध्ये कुठे प्रॉब्लेम नको आहे। आता सध्या हायवेचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळं जरा गाड्यांचे प्रमाण जास्त वाढलं आहे आणि सिंगल लेन असल्या कारणानं खूप प्रॉब्लेम होतो। कोण आहे चेक करू दे, हा आहे ना, पुढेच टाकायला लागेल पेट्रोल। माकियाक थंडीचं प्रमाण सुद्धा वाढलं आहे। माकियाक खूप सुंदर अति सुंदर। अयोध्येला प्राणप्रतिष्ठान होणार आहे, पण त्याचे प्रतिसाद पूर्ण देशभरात उमटलेले आहेत मित्रांनो। आणि जाता जाता आपल्याला रस्ता थोडा पूर्ण खराब मिळाला आहे, त्याच्यामुळे आपण स्लो चाललो आहे। आणि कारण मध्ये आपण ब्लॉग नाही केला, कारण कॅमेराची बॅटरी आहे ना पूर्ण लो होऊन जाते। फार तर फार 20 मिनटं ते पाऊण तास 1 तास पकडून चाला, 1 तास टिकते। तुम्ही बघू शकता आता इथे हा पूर्ण रस्ता खराब लागला आहे आपल्याला, आपण स्लो जाऊयात। फायनली मित्रांनो, आपली सर्विस झालेली आहे आणि मी विचार पण केला नव्हता की एवढा बिल होईल आपला। 2728 रुपये बिल झालेलं आहे, पण ही आपली 3rd सर्विस आहे, त्याच्यामुळं मी थोडा विचार पण केला नव्हता की एवढं सर्व्हिसचे पैसे होतील म्हणून। परमिशन आपण कुठेही गेलो तरी पहिलं परमिशन शिवाय आपण कुठे व्हिडिओ करत नाही, पण आपल्याला परमिशन नाही मिळाली, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ केली नाही। सो अरे क्या हो गया, चाचा जी हाँ लेफ्ट नहीं है, असल रॅली असेल ती बघ।
तेच संपवतो. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आता रेग्युलर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. अँड मित्रांनो, आपण गेलो होतो बाईक सर्व्हिस करायला. आपण विचार केला नव्हता एवढे सर्व्हिसचे चार्जेस होतील म्हणून. तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, टाटा.